काही मागच्या काही दिवसांपासून आयुक्तांचे निर्णय वादग्रस्त ठरत आहेत. आजही सगळे पेट्रोल पंप चालक चर्चा करण्यासाठी आलेले आहेत. काय एकूण त्या सगळ्या निर्णयासंदर्भात यांचं हे जे पेट्रोल पंप चालक आहेत यांची तक्रार अशी आहे की दुचाकी जे स्कूटरवर किंवा मोटरसायकल दुचाकीवर असलेली जे लोक असतात त्यांचं आतापर्यंत पुढच्या जो आहे जो ड्राईव्ह करतो आहे त्याला हेल्मेट सक्तीचा आदेश दिला होता. त्याप्रमाणे त्यांनी माणसं ठेवली होती पेट्रोल पंपावर इकडे तिकडे आणि बऱ्याचशा प्रमाणावरती यशस्वी झालेलं दिसतं. पण आता असं कळतं आहे त्यांनी आणखी नवीन एक काहीतरी आदेश काढला की पुढचा आणि मागचा दोघांपैकी कुणाच्याही डोक्यावर हेल्मेट नसेल आणि त्यांना अपघात झाला तर पेट्रोल पंपवाल्यांनी त्यांना आत्महत्येस प्रवृत्त केलं असा गुन्हा दाखल करण्यात येईल असं या सगळ्या डीलर्स जे आहेत त्यांचं म्हणणं आहे. मी आणि त्याच्यात त्यांनी एवढं सांगितलं त्याचा निषेध म्हणून 2 तारखेला त्यांनी सांगितलं आम्ही सगळेच पंप बंद करू. माझं त्यांना सांगणं आहे गुढीपाडवा हा शुभ दिवस असतो त्या दिवशी धंदा वगैरे बंद करण्याच्या भानगडीत पडू नका. पेट्रोल पंप बंद करू नका. मी त्यांच्याशी बोलतो तुमच्याशीही बोलतो आणि त्याच्यातून आपण मार्ग काढू. कारण तुम्ही पेट्रोल पंप बंद करणार तुमचा धंदा बंद होईल आणि लोकांना सणासुदीच्या दिवशी जर पेट्रोल डिझेल काय पाहिजे असेल तर ते मिळणार नाही. उगीच असं ते संकट निर्माण करू नका. मी त्याच्यामध्ये लक्ष घालतो. आपण पोलीस आयुक्तांशी या संदर्भात चर्चा करणार होय. पोलीस आयुक्तांशी या संदर्भात चर्चा करणार असा काही आदेश निघाला आहे का ते तपासणार आणि निघाला असल्यास त्यांच्यावर पुढे काय त्याच्या संदर्भामध्ये मी माझं मत त्यांच्यासमोर मांडेल. साहेब पण आपल्याला काय वाटतं वैयक्तिक आपली काय प्रतिक्रिया आहे की अशा पद्धतीचा निर्णय राज्याच्या अनुषंगाने एक नाना पाटोलेंचे जे वकील आहेत ज्यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात सुद्धा याचिका दाखल केली होती त्यांना आता ईडीनं ताब्यात घेतलेलं आहे. आपली याच्यावरची काय प्रतिक्रिया असेल? मी सुद्धा कुठेतरी ते वाचलं वर्तमानपत्रामध्ये. आता महाराष्ट्राच्या तर जनतेनं ते लक्षात घेतलंच पाहिजे आणि देशाच्या सुद्धा. शेवटी राज्य कोणाचं असलं सरकार कोणाचं असलं तरी जनता ही सुप्रीम आहे आणि या जनतेनं जे आहे जर आवाज उठवला तर काय होतं अनेक देशांचे जे आहेत आपण इतिहास पाहता आपल्याला कळत आहे. माझं म्हणणं की तुम्ही किती छळणार आहात विरोधी पक्षाच्या लोकांना. नाना पटोले यांनी जे आहे बीजेपीचे खासदार असताना सुद्धा मोदींच्या समोर इतरांच्या समोर मोदींवर टीका केली होती. त्याच्यानंतर काही बोलणं झालं नाना पटोलेंनी खासदारकी सोडून दिली काय आणि त्यांना ते वाटतंय ते बोलतायत. तुम्ही विरोधी पक्षाच्या लोकांना बोलून सुद्धा देणार ते बोलले की ताबडतोब त्यांच्यावर ईडी हे दुसरं काही काम आहे की नाही ईडीच्या आणि सीबीआयच्या लोकांना. सगळ्या हिंदुस्थानचे लोक इथेच आलेले आहेत सगळे त्यांच्या अधिकारी मला काही कळत नाही किती केसेस नाही काय आणि त्रास द्यायचं काम. आणि मला एक सांगा की हे सगळं होत असताना आज बीजेपी सुद्धा एक मोठा पक्ष आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा खूप जनता आहे आणि त्यांचे सगळे लोक जे आहेत पाठीराखे जे आहेत ते काही सगळे धुतल्या तांदळासारखे स्वच्छ आहेत का? त्यांच्याकडे का कोणी जात नाही? किंबहुना हर्षवर्धन पाटलासारखे लोक म्हणतात की बरं झालं इकडे आलो त्याच्यामुळे रात्रीचं कोणी उठवायला येत नाही ईडी येत नाही सीबीआय येत नाही. म्हणजे तिकडे गे तुम्ही या मग तुमच्यावर काय कारवाई करणार नाही आणि समोरून तुम्ही असाल गप्प बसाल तर ठीक आहे तोंड उघडाल तर कारवाई करू. असं हे सगळं चाललं आणि त्याला मग परत शेवटी काय मुलावा काय? हा ठीक आहे आता ते यंत्रणा आहे ते त्यांचं त्यांचं काम करतील आणि कोर्ट त्याचा निर्णय घेईल. अरे भाऊ कोर्ट निर्णय घेईल व त्याच्यामध्ये माणूस किती भरडला जातो त्याचं कुटुंब भरडलं जातं त्याचा मानसिक त्रास त्याचा शारीरिक त्रास त्याचा आर्थिक त्रास किती त्रास आणि परत लोकांमध्ये त्याच्या संदर्भातली जी एक भावना निर्माण होते ती काही फार योग्य नाही.
पण मला असं वाटतं की महाराष्ट्रातली जनता काय आणि देशातली जनता काय सगळं ओळखते आणि महाराष्ट्राची जनता नक्कीच जे आज गप्प जरी बसत असली तरी निवडणुकीच्या वेळेला मतदान पेटीमध्ये जनता त्यांचं मत जे आहे मांडत असते आणि माझी खात्री आहे आणि मी अनेक वेळा मीडियामध्ये सांगितलं आहे की बीजेपीचे जे समजदार नेते आहेत त्यांनी या गोष्टीचा विचार करावा की जनता जनार्दनाच्या मनावर याचा काय परिणाम होईल याचा तुम्हाला फायदा होईल की त्याचा त्याच्या संदर्भामध्ये तुमच्या विरोधामध्ये लोकमत तयार होईल कुणीतरी तर बघायला पाहिजे ऊट सुटच्या ईडी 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 बोला का ईडी हे फारच व्हायला लागलं असं मला वाटतं बबनराव लोणीकर यांच्या संदर्भात हा तर बबनराव लोणीकरांचं ते ऐकलं खबरदार माझं मीटर काढून नेलं अरे काहीतरी झालं असेल तुझ्या मीटरचे तू पैसे भरले नसतील काहीतरी तर प्रॉब्लेम असेल पण त्याला काय तुम्ही इन्कम टॅक्स तुझ्या ते उद्या इन्कम टॅक्सची धाट टाकतो म्हणजे आता हे सगळे जे आहेत आमदार माजी मंत्री हे सांगणार आणि मग इन्कम टॅक्स ईडी सीबीआय ताबडतोब कामाला लागणार असं त्याचा अर्थ आहे बाहेर त्यांचे लोक बोलले तर दुसऱ्या दिवशी जे त्याप्रमाणे अटका होतात त्याप्रमाणे धाडी पडतात हे काय चाललेलं आहे आणि नुसतं जे आहे त्यांच्या विरोधी पक्षातल्या एक दोन लोकांच्या विरुद्ध काही नोटीसेस दिल्या काही चौकशीला गेले तर पहा कसा अत्याचार होतो आहे पोलीस अत्याचार करतायत सरकार अत्याचार करतंय आणि नुसतं चौकशीला तुम्ही तर धनाधन धनाधन आत्महत्या टाकतात त्यांच्या प्रॉपर्ट्या घेतात मानसिक आणि सगळा छळ तुम्ही करता मला असं वाटतं की स्वतः प्रधानमंत्र्यांनी त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे किंवा अमित शहा आपले गृहमंत्री यांनी सुद्धा कारण हे खाली काय चाललेलं आहे त्यांना कल्पना आहे की नाही माझी मला काही कल्पना नाही तर त्यांनीच हे लक्ष घालून किंवा याच्यामध्ये जे आहे अतिरेक जो आहे हा थांबवला गेला पाहिजे सर शिवसेना नेत्यांवर केंद्रीय तपास यंत्रणांकडून कारवाई होत असताना राष्ट्रवादी भाजप विरोधात नरमाईची भूमिका घेतली आहे असं शिवसेनेच्या नेत्यांना वाटतं आणि आम्ही सगळे जे आहोत एकत्र आहोत काळजी करू नका काय उच्चाही संकटामध्ये पवार साहेब मुख्यमंत्री उद्धवराजी ठाकरे सोनिया गांधी हे एकत्र आहेत ठीक आहे कुठे दोन माणसं कुठे कमी केली असतील कुठे दोन माणसं जास्त बोलली असेल तो भाग नाही पण आम्ही एकत्रित आहोत सर युपीएचं मक्तेदारी काँग्रेसने सोडावी अशी एक नाही मी त्याच्याबद्दल काही अधिक बोलणार नाही मी काल बोललो त्याच्यावर हा युपीएचा प्रश्न जो आहे हा म्हणजे एक तर आहे की काँग्रेस सगळ्यात मोठा पक्ष आहे बरोबर त्यामुळे आपोआपच या विरोधी पक्षांमधलं त्यांचं नेतृत्व त्यांच्याकडे जात आहे प्रश्न असा आहे की त्या युपीएच्या बाहेर अनेक घटक आहेत राज्यकर्ते आहेत मुख्यमंत्री आहेत ते आणि युपीए हे एकत्रित झाल्याशिवाय बीजेपीला दूर करू शकणार नाही राज्यात केंद्रातून आणि हे युपीएच्या बाहेर असलेले जे इतर जे घटक आहेत मग तृणमूल असेल किंवा दक्षिण भारतातले अनेक जे आहेत ते सगळे ह्या सगळ्यांबरोबर चांगले संबंध असून सगळे ही चर्चा ही शरद पवार साहेब करू शकतात करतात कारण त्यांचा इतक्या वर्षाचा अनुभव आणि संबंध ते अशा वेळेला एकत्रित आणण्याच्या वेळेला उपयोगी पडू शकतात आणि म्हणून काही लोकांनी सांगितलं की बाबा हे असं करावं अर्थात आम्ही असं म्हणणार ना की हे करा ठीक आहे तुम्हाला जे युपीएचे नेते खूप आहेत त्यांनी तो निर्णय घ्यावा परंतु बाहेरच्या घटकांना एकत्रित आणण्यासाठी आणि त्या दृष्टीने जर काही करायचं असेल तर पवार साहेबांचा कसा उपयोग करून घ्यायचा ते युपीएच्या नेत्यांनी सुद्धा ठरवलं पाहिजे साहेब मार्च एंड आहे त्यामुळे बाजार समितीच्या चर्चा 5-5 दिवस बंद आहेत कांदा उत्पादक शेतकऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत कारण आधीच कांद्याला दर नाही आहे आणि पुन्हा बाजार कोसळण्याची पण शक्यता आहे मला ही कल्पना नाही आजच ते मला आता सांगितलं मी चौकशी करून सांगेल थँक्यू एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट